Good evening, dear parents and my dear children. Once again, I welcome you for this catechism class. Punna ekda ya ramya sandhyakali ya dharma shikshanasathi aapla saglyancha swagat. Ani apan nitya nemane ya class madhe sahbhagi hot aalela ahot. Aapla ha jo shraddhecha pravas ahe to prabhucha krupene purna honyasathi apan tyala satatyane aapla parine sahakarya karat asto. So from our side, it is also essential that we have to cooperate with the Lord. Class suru karne agodar, I request you, apan sarvajan aple haat joduya, aple doye band karuya. Let us invoke the name of the Holy Spirit. Let us surrender this evening, this time, this class, in the name of Jesus. आणि प्रभुने आपल्याला सुंदर अशी देणगी पवित्र आत्म्याची दिलेली आहे. आपलं चर्च हे पवित्र आत्म्याला समर्पित आहे. आपलं जीवन हे पवित्र आत्म्याला समर्पित आहे. सो लेट अस सरेंडर आवर लाईव्स टू गॉड अँड आस्क हिम, लॉर्ड यू टच माय लाईफ अँड ब्रिंग अननेसेसरी चेंजेस सो आय कॅन प्रेज यू अँड ग्लोरीफाय युअर नेम. हे परमेश्वरा, तू आम्हाला सुंदर जीवन दिलेलं आहेस. तुझ्या प्रेमात वाढण्यासाठी तू आम्हाला पवित्र आत्मा दिलेला आहेस. आणि म्हणूनच आमच्या या श्रद्धेच्या प्रवासामध्ये तू आमच्या जोडीला राहा, आम्हाला सहकार्य कर, मार्गदर्शन कर. आणि चांगली मुलं होण्यासाठी, चांगल्या झाडाला चांगली फळं येतात त्याचप्रमाणे आमच्या या कुटुंबामध्ये तुझं कार्य करण्यासाठी, समाजामध्ये तुझं कार्य करण्यासाठी आम्हा सगळ्यांना तू चांगलं बनव. हेल्प अस सो वी मे ग्रो इन युअर गुडनेस अँड वी शो युअर गुडनेस थ्रू अस इन द सोसायटी. वी मेक दिस प्रेयर थ्रू क्राइस्ट आवर लॉर्ड. आमेन. माझ्या प्रिय आई वडिलांनो आणि मुलांनो, आपण अनेक संडे म्हणजे रविवार प्रभूच्या श्रद्धेमध्ये घालवण्याचा प्रयत्न करत आहोत. थोडंफार शिक्षण आपण घेण्याचा प्रयत्न करत असतो, कारण आपली श्रद्धा ही समजणे आणि त्याचं योग्य असं मार्गदर्शन करणे फार महत्त्वाचं आहे. जेव्हा आपल्याला ही शब्दा कळते तेव्हाच ते आपल्याला इतरांपर्यंत पोहोचू शकतो. If you don't understand our faith, then it becomes a superstition, practices that we do, or it becomes a ritual in our day-to-day life. But when we understand our faith and we help others to understand, then it becomes the real power in our day-to-day life. Then we understand who God is, who is the Father, who is the Spirit, and who is the Son. आणि त्याच्या प्रवासामध्ये आपण आपलं जीवन हे जगत असतो. तर हे क्लास सुरू आपण करत आहोत, त्याच्या अगोदर आपण ॲक्शन सॉन्ग घेणार आहोत. सो लेट अस रिजॉइस इन दिस ॲक्शन सॉन्ग, बिकॉज अवर गॉड इज ऑसम गॉड. ही हॅज डन मेनी वंडर्स फॉर अस. ही हॅज बिस्टोर्ड हिज ब्लेसिंग अपॉन अस. सो लेट अस टेक द नेम ऑफ गॉड, dance with him, sing with him, and let us rejoice this evening. There's a song that we can sing, no matter what season we're in. It's a song of praise to our God. He's the King of promises. He has done great things for us. He has brought us out of the doubt. And we cry, holy is the Lord, awesome is our God. Unafraid we forever, awesome God forever, God will reign forever more.
I hope you have enjoyed this dance. Now we will take our topic today is the Holy Spirit. Pavitra Atma has as apla vishay ahe. Pavitra Atmya dware apan Prabhu chi stuti kashi karto. Pavitra Atma aple jivanamade kasa kay karya karto he aaj apan pahnar ahot. In the scripture John 15:26 says, when the counselor comes, whom I send you to you from the Father, even the Spirit of truth who proceeds from the Father, he will bear witness to me. Prabhu Yeshu Christ aplyala kay sangat ahe, jo pitya pasun yenar ahe, jala mi pitya pasun tumcha sathi pathavnar ahe, to satyacha kaivarya atma majhya vishayi sakshy deil. म्हणजेच परमेश्वराने जो पवित्र आत्मा आपल्याला दिलेला आहे त्याद्वारे आपण परमेश्वराचे गुणगान करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त कोण आहे ते प्रकट करण्यासाठी आणि चांगले जीवन जगण्यासाठी तो आपल्याला प्रेरित करणार आहे. सो माय डियर फ्रेंड्स, टुडे वी आर गोइंग टू सी ओनली 3 क्वेश्चन्स बट वी हॅव अ 7 क्वेश्चन्स. वी विल हॅव अनदर एपिसोड, अनदर क्लास. सो वेअर वी आर गोइंग टू डील अनदर 4 क्वेश्चन्स. But today we are going to deal only 3 questions. So there are 7 questions you can see on the screen. Who is the Holy Spirit? Pavitra Atma kon ahe? What was the role of the Holy Spirit in the Old Testament? Junya karara madhe pavitra atmyachi bhumika kay hoti? What was the role of the Holy Spirit in the life of Jesus? Prabhu Yeshucha jivanamadhe pavitra atmyane kasa karya kela? What was the role of the Holy Spirit in the life of Mary? Mariya matecha jivanamade pavitra atmyane kasa karya kelam? Preshitancha jivanamade pavitra atmyane kasa karya kelam? Christ sabemade pavitra atmyane kasa karya kelam? Ani how he works in your life and my life? Ani pavitra atma aplya jivanamade tumcha ani majhya jivanamade kasa karya karat ahot yachyavar apan ek ojharti nazar taknar ahot. First question. We have a first question, who is the Holy Spirit? Now when we talk about God, we have a particular image of God. And specifically for us, we believe in Trinity. 3 person, 1 God. E 3 vyakti ahet, parantu ekas parmeshwar nirman karnare ahe. God the Father, God the Son, and God the Holy Spirit. Jeva apan parmeshwar pityachi imaz, किंवा कल्पना करतो तेव्हा आपल्या समोर येतो तो म्हणजे एक वयवृद्ध मनुष्य की ज्याचे लांब केस आहेत, दाढी वाढलेले आहे, त्याचे दोन्ही हात आपल्या समोर असे उघडे केलेले आहेत, जणू काही तो आपल्याला बोलावत आहे. एक आदर्श पिता, एक पवित्र पिता याची एक कल्पना आपण करतो. जेव्हा आपण पुत्राची कल्पना करतो तेव्हा एक पवित्र क्रूस आपल्या समोर येतो आणि त्या पवित्र क्रूसावर एक तरुण टांगलेला आहे ही संकल्पना किंवा हे चित्र आपल्या समोर उभं राहतं. बट वॅन वी थिंक अबाउट होली स्पिरिट, पवित्र आत्म्याचा जेव्हा विचार करतो तेव्हा आपल्यामध्ये कुठल्या संकल्पना निर्माण होतात, तर वेगवेगळे असे चिन्ह पवित्र आत्म्याला समर्पित केलेलं आहे. नाव यू कॅन सी द इमेज ऑन द स्क्रीन. सो देअर वी सी
God the Father is not God the Son and God the Holy Spirit. God the Son is not God the Father, God the Holy Spirit. And God the Holy Spirit is not God the Father and God the Son. So there is a triangle, but each one of them is playing a beautiful role for us. And they have become the real strength for us. Now we have the image of the Holy Spirit. Pavitra Atmechi. जे चिन्ह आहे ते आपल्या समोर आता उभे आहेत. बघा आता आपण नंबर करूया, 1, 2, 3, 4, 5 and 6. सो देर आर 6 इमेजेस दॅट यू कॅन सी ऑन द स्क्रीन. नाव लेट अस बिगिन विथ द फर्स्ट इमेज, दॅट इज वॉटर. पाण्याचा वापर आपण कशासाठी करतो? पाण्याद्वारे आपण तहान भागवतो, आपण आपले कपडे धुतो, अंघोळ करतो स्वच्छ होण्यासाठी. So that is the purpose of water. So water is used for refreshing. It is used for cleansing. It is used for washing. That's pramane. Pavitra Atma aplya saglyanchi tahan bhagavto. Aplyala prasanna karto. Aplyala swachh karto. Aplyala pavitryachi anghol ghalto. Manun he chinna pani. हे आपण पवित्र आत्म्यासाठी वापरतो, ज्या पाण्याद्वारे आपला बाप्तिस्मा झालेला असतो. दुसरं चिन्ह जे आपण पाहत आहोत ते म्हणजे विंड. विंड म्हणजे वारा, विंड म्हणजे रुहा, स्पिरिट. म्हणजे जेव्हा आपल्या नागपुड्यामध्ये परमेश्वराने जेव्हा हा वारा किंवा त्याचा श्वास फुंकला तेव्हा आपल्याला जीवन मिळालं. वी बिकेम अलाइव्ह बिकॉज गॉड हॅज पुट हिज ब्रेथ इन अस. So that is a wind, that is a spirit we have. So this is invisible, but yet very powerful. Aplyala havashi disat nahi, parantu tyacha aplyala anubhav yet asto, aplya angala sparsha karun jato. Ani jeva hava nasel, jeva hi shuddha hava nasel, teva apan jagu shakat nahi. त्याचप्रमाणे परमेश्वराची जर ही हवा खेळली नाही, पवित्र आत्मा आपल्यापर्यंत पोचला नाही, तर आपण जिवंत राहू शकत नाही. म्हणजेच आपल्या जगण्यासाठी ही नैसर्गिक हवा आपल्याला मदत करत असते, त्याचप्रमाणे आपल्या आत्म्याला जगण्यासाठी पवित्र आत्म्याची हवा आपल्याला सहकार्य करत असते. तिसरा मुद्दा तो म्हणजे फायर, जो पवित्र आत्मा आपल्यासाठी अग्नीच्या रूपामध्ये प्रकट झालेला आहे. अग्नी जी आपल्याला कंझ्युम करते आणि आपल्याला प्रोड्यूस करते. याचा अर्थ असा की परमेश्वराच्या पावित्र्यामध्ये वाढण्यासाठी आणि त्याचप्रमाणे आपल्या पापाच्या शुद्धतेसाठी ही अग्नी आपल्याला सहकार्य करत असते. बघा, जेव्हा एखादी मेणबत्ती पेटते तेव्हा त्याला एक अग्नी असतो, तो प्रकाश देतो, पण त्याचप्रमाणे ती पेटत जाते. त्याचप्रमाणे पवित्र आत्मा जेव्हा आपल्यावर येतो, व्हेन ही कम्स विथ अ फायर अँड ही सेट्स अस ऑन फायर, म्हणजेच अग्नीमध्ये जळण्यासाठी. परंतु त्याची राख होत नाही, तर त्याच्यातून आपण शुद्ध होऊन बाहेर पडतो आणि परमेश्वराच्या पावित्र्यामध्ये अधिकच प्रसन्न होत असतं, अधिकच तेज आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असते. पुढचं जे चिन्ह आहे ते म्हणजे ऑइल. ऑइल याचा वापर आपण हिलिंगसाठी करत असतो, एक सुदिंग असा स्पर्श आपल्याला लाभावा म्हणून करत असतो. जेव्हा आपल्याला बरं नसते तेव्हा आपण ऑइंटमेंट अप्लाय करतो ना. जेव्हा आपल्याला चांगल्याच गोष्टी घ्यायच्या असतात किंवा बनवायच्या असतात तेव्हा आपण ऑइल वापरतो. त्याचप्रमाणे परमेश्वराचं हे ऑलिव्ह ऑइल जी आपल्याला आहे ते पवित्र आत्म्याचं चिन्ह दाखवते, की ज्याचा स्पर्श आपल्याला लाभला तेव्हा पवित्र आत्म्याचा स्पर्श आपल्याला होत असतो. पुढचं जे चिन्ह आपण पाहतो ते म्हणजे डव, कबूतराचं. कबूतराचं चिन्ह का? कारण जेव्हा येशूचा बाप्तिस्मा झाला तेव्हा पवित्र आत्मा जो उतरला तो कबूतराच्या रूपात. आणि त्याचप्रमाणे तुमच्या लक्षात आहे का, नोहास आग, नोहाची बोट, नोहाचं जहाज, जेथे 40 दिवस आणि 40 रात्र पाऊस, मुसळधार पाऊस पडत होता. आणि त्याच्यानंतर आता जमीन सुकलेली आहे की नाही हे पाहण्यासाठी नोहाने पहिलं कोणाला पाठवलं? कावळ्याला पाठवलं. रेवन वॉज सेंट इन ऑर्डर टू सी वेदर द अर्थ इज ड्राय अँड इज रेडी टू यूज, बट ही डिडंट कम बॅक.
then he sent dove, kabutarala pathavla. Jeva kabutarala pathavla teva to olive oil chi ek fandi ghevun ala. Manunas kabutar he parmeshwaracha vahan ahe. जे आपल्याला आठवण करून देतो की तो पवित्र रूपामध्ये आपल्याला कार्य करत आहे. जो प्रभू येशू ख्रिस्तावर उतरला जो कबूतराच्या रूपामध्ये आपल्याला दिसला. म्हणून हे चिन्ह देखील आपण पवित्र आत्म्यासाठी वापरत असतो. आणि त्याच्याबरोबर एक आणखीन तुम्हाला दिसत असेल हे चिन्ह, याचा अर्थ काय? सो इट इज अ विस्पर, बी स्टील अँड यू नो दॅट आय एम युअर गॉड, साम 46:10. जे दाविदाचं स्तोत्र आहे ते आपल्याला आठवण करून देत आहे की शांततेमध्ये परमेश्वराची मंजूळ असा आवाज आणि स्पर्श आपल्याला ऐकायला मिळतो आणि आपल्याला होत असतो. सो हॅव यू सीन दीज सिक्स इमेजेस? सो लेट अस रिकलेक्ट. द फर्स्ट इज वॉटर, विंड, दॅन फायर, ऑइल, डव अँड विस्प. तर परमेश्वराने हा पवित्र आत्मा आपल्याला दिलेला आहे जो ट्रिनिटीमधील पवित्र त्रैक्यातील तिसरी व्यक्ती, जी आपल्याला या वेगवेगळ्या चिन्हामध्ये बायबलमध्ये दर्शवण्यात आलेला आहे आणि त्याचा अनुभव आपण घेत असतो. ना हु इज द होली स्पिरिट? होली स्पिरिट इज अ लिव्हिंग पर्सन, इज नॉट अ थिंग. म्हणजेच पवित्र आत्मा जो आपल्यामध्ये कार्य करतो ही एक व्यक्ती आहे, एक वस्तू नाही. ती व्यक्ती कशी आहे? ती व्यक्ती जिवंत आहे. इट इज नॉट डेड बट इट इज अलाइव्ह. आणि म्हणूनच ती आपल्यामध्ये कार्य करत असते. बघा, द होली स्पिरिट इज अ पर्सन, मीन्स ही कॅन थिंक, ही कॅन स्पीक, ही कॅन विल, ही कॅन डिसाइड अँड ही कॅन ग्रीव्ह. म्हणजेच पवित्र आत्मा विचार करते. बघा, त्याच्या बाजूला मी कोटेशन दिलेलं आहे. ते कोटेशन तुम्ही बायबलमध्ये उघडायचं आणि बघायचं की पवित्र आत्म्याला आपल्याविषयी काय वाटते. त्याची अशी इच्छा नाही की आपण ओझ्याखाली दाबले जाऊ. दॅट वी शुड नॉट कॅरी द बर्डन दॅट विल टोटली मेक अस फ्लॅट. त्याची इच्छा अशी नाही. तर त्याची इच्छा अशी आहे की आपल्या सगळ्यांची सुटका व्हावी. सो ही थिंक्स फॉर अस, ही स्पीक्स फॉर अस. सो यू कॅन सी द कोटेशन फ्रॉम द बायबल. ही ग्रीव्स, त्याला सुद्धा दुःख होते, त्याला सुद्धा वाईट वाटतं. अँड ही डिसाइड्स, तो आपल्यासाठी निश्चय करतो, आपल्या सगळ्यांना त्याची वरदानं देत असतो. होली स्पिरिट इज अ डिव्हाइन पॉवर अँड इज अ गिफ्ट ऑफ गॉड. व्हॉट इज द होली स्पिरिट? होली स्पिरिट इज द डिव्हाइन पॉवर अँड द गिफ्ट ऑफ गॉड. नाव वेन वी टॉक अबाउट गिफ्ट ऑफ गॉड, आपल्या सगळ्यांना कोणी गिफ्ट दिलेला आहे का? हॅव यू रिसीव्ह गिफ्ट फ्रॉम युअर पॅरेंट्स, फ्रॉम युअर ब्रदर्स अँड सिस्टर्स, फ्रॉम युअर डिअर फ्रेंड्स अँड एनीवेअर दॅट यू हॅव रिसीव्ह फ्रॉम दिस गिफ्ट? बट गिफ्ट इज अ गिफ्ट. हॅव यू एव्हर हर्ड दॅट एनीबडी इज चार्ज फॉर द गिफ्ट? नो. वेन यू गिव्ह युअर गिफ्ट टू समवन, यू डोंट टेक एनी मनी और यू डोंट टेक एनीथिंग और फेवर फ्रॉम दॅट पर्सन, बट यू गिव्ह आउट ऑफ लव्ह. द सेम मॅनर गॉड हॅज गिव्हन दिस गिफ्ट टू अस आउट ऑफ लव्ह. अँड व्हॉट इज दॅट गिफ्ट? इज अ होली स्पिरिट. परमेश्वर पित्याने आपल्या सगळ्यांना हा पवित्र आत्म्याची देणगी दिलेली आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने आपण अनाथ होऊ नये म्हणून ही पवित्र आत्म्याची देणगी दिलेली आहे. परंतु पवित्र आत्म्याची देणगी आपल्याला कशी मिळालेली आहे? फ्री. इट इज फ्री बट येट इट इज व्हॅल्युएबल. फार महत्त्वाची आणि मौल्यवान अशी देणगी परमेश्वराने आपल्याला दिलेली आहे. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला ही देणगी देते त्याच्यातून काय आपण साध्य करतो किंवा आपल्या लक्षात येते? की इट इज अवर रिलेशनशिप, की त्या व्यक्तीचं माझ्याशी नातं आहे म्हणून तो व्यक्ती माझ्यावर प्रेम करतो. हे रिलेशनशिप व्यक्त करत असताना त्याच्या मागे एक प्रेमाची भावना असते. देअर इज अ लव्ह दॅट गॉड वॉन्ट्स टू पोर आउट ऑन अस अँड देअर फोर ही हॅज पोर्ड आउट हिज होली स्पिरिट अपॉन अस. त्याच्यामध्ये प्रेम आहे अँड देअर इज अ युनियन बॉन्ड, एक युनिक बॉन्ड. एक त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना एक युनियन, म्हणजे आपण सगळे एकत्र व्हावे, आणि एक युनिक म्हणजे अद्भुत
असं आगळं वेगळं तो बॉन्ड आपल्यामध्ये निर्माण करतो, एक करार निर्माण करतो, जेणेकरून आपण देवाची लेकरे, देवाच्या या दिलेल्या भेटवस्तूमध्ये, देवाने दिलेल्या या अनमोल रत्नामध्ये आपण जीवन जगावं. परंतु त्या अगोदर जेव्हा आपण ही जर भेटवस्तू घेतली नाही तर त्याचा वापर कसा करणार, म्हणजे ती आपल्याला मिळाली पाहिजे. म्हणून लूक लेखी शुभवर्तमानामध्ये अध्याय जो 24 आहे आणि वचन 29 त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे, जोपर्यंत तुम्हाला ही गिफ्ट मिळत नाही तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका, अज्ञानासारखे भटकत राहू नका, अज्ञानासारखे लोकांना नको त्या गोष्टी सांगत बसू नका. सो डोंट लीव अंटिल यू रिसीव. जोपर्यंत तुम्हाला देवाचं हे देणगी लाभत नाही तोपर्यंत तुम्ही जागा सोडू नका. जेव्हा प्रेषितांना ही देणगी लाभली तेव्हाच ते सर्वत्र गेले आणि देवाच्या नावाने कार्य करू लागले. ना आपल्या सगळ्यांना ही देणगी कशी मिळालेली आहे, बॅप्टिझम अँड कॉन्फर्मेशन. दीज आर द टू सॅक्रमेंट्स दॅट कन्फर्म्स द होली स्पिरिट इन अवर डे टू डे लाईफ. आणि कशासाठी दिलेले आहेत आपल्याला, दिस इज फॉर अवर स्पिरिच्युअल ग्रोथ. म्हणजेच आपले वैयक्तिक वाढ होत असताना आपली फॅमिली म्हणजे कुटुंबाची वाढ झाली पाहिजे, आपल्या सोसायटीची वाढ झाली पाहिजे, आणि त्याचबरोबर आपल्याला देवाचा शब्द आणि देवाचं जे कार्य त्याची घोषणा आपल्याला जगभर करायची आहे. वी हॅव टू स्प्रेड अँड प्रोक्लेम द वर्ड अँड वर्क्स ऑफ गॉड इन अ डिफरंट प्लेसेस. मग तुम्ही कुठेही जाणार तुमच्या कामासाठी, किंवा तुम्ही शाळेमध्ये जाणार, कॉलेजमध्ये जाणार, इन अ डिफरंट प्लेसेस यू हॅव टू कॅरी दिस गिफ्ट इन ऑर्डर टू स्प्रेड हिज लव, स्प्रेड हिज वर्ड अँड स्प्रेड हिज वर्क्स. मीन्स गॉड हॅज गिवन दिस डिवाईन पॉवर, वी हॅव टू यूज दिस पॉवर अँड वी हॅव टू यूज दिस गिफ्ट. नाव वॅन यू टॉक अबाउट द गिफ्ट यू विल से फादर देर आर डिफरंट गिफ्ट्स ऑफ द होली स्पिरिट, वी नो दॅट. येस, हॅव यू एवर गिवन एनी ऑर्डर थ्रू झोमॅटो ऑर एनी सोशल मीडिया ऑर ॲप्स, से दे गिव द स्पेशल ऑफर, नो दे हॅव अ कॉम्बो पॅक. कॉम्बो पॅक, वॉट इज मिनिंग ऑफ कॉम्बो पॅक, दे हॅव अ डिफरंट डिफरंट थिंग्स. नो इन नाव डेज इन अवर एरिया ऑल्सो, इन अ सोसायटी ऑल्सो, वी गेट द डिफरंट डिफरंट मॅसेजेस. सो यू रिसीव दीज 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 अँड बिग ऑर्डर अँड यू विल हॅव अ डिफरंट डिस्काउंट्स ऑल्सो. इन अ वन ऑर्डर यू गेट सो मेनी थिंग्स. सो दॅट्स हाव वन यू गेट अ कॉम्बो पॅक. सो होली स्पिरिट इज लाईक अ बिग गिफ्ट फॉर अस अँड विथ हिम देर आर डिफरंट गिफ्ट्स. सो वी आर ब्लेस्ड विथ दिस गिफ्ट, यू नो दॅट. सो गॉड हॅज गिवन दिस गिफ्ट, बट ही द गिफ्ट इट सेल्फ कॅरीज मेनी गिफ्ट्स. जेव्हा आपल्याला पवित्र आत्मा लाभतो तेव्हा पवित्र आत्म्याबरोबर जे काही गिफ्ट्स आहेत ते आपल्याला मिळत असतात. ना वॉट इज द वर्क ऑफ द होली स्पिरिट अँड द फ्रूट ऑफ द होली स्पिरिट. जेव्हा आपण पवित्र आत्म्याचा स्वीकार करतो तेव्हा पवित्र आत्म्याचं कार्य काय आणि पवित्र आत्म्याचं फळ ते काय. पवित्र आत्मा आपल्यामध्ये बाप्तिस्माद्वारे आणि दृढीकरणाद्वारे आपला आलेला आहे, तो आपल्यामध्ये आहे. कधी कधी तो निद्रावस्थेमध्ये आपण त्याला ठेवलेला असतो, त्याला आपण जागृत करत नाही. सो इट इज अवर ड्युटी टू गो टू हिम, टू इन्वोक हिज नेम अँड आस्क हिम, होली स्पिरिट आय गिव्ह यू चान्स, यू वर्क थ्रू मी. मग त्याच्यासाठी काय करावं लागतं, त्याच्यासाठी त्याची आराधना करावी लागते, प्रार्थना करावी लागते, त्याला बोलवावं लागतं आपल्या जीवनामध्ये, आणि त्याच्यानंतर ते पाहतो. दॅट इज द ट्रान्सफॉर्मेशन. व्हॉट इज अ कॅरिस्मॅटिक? कॅरिस्मॅटिक मीन्स गिफ्ट्स ऑफ द होली स्पिरिट, कॅरिझम. जेव्हा आपण ते वापरणार तेव्हा आपण कॅरिस्मॅटिक बनणार. अनेक लोकांनी त्यांचे साक्ष्य दिलेले आहेत. सो मेनी पीपल हॅव गिवन देअर विटनेस हाऊ देअर लाईफ इज चेंज बिकॉज इज कॅरिस्मॅटिक पॉवर. अँड व्हॉट इज द कॅरिस्मॅटिक पॉवर? द कॅरिस्मॅटिक पॉवर इज द होली स्पिरिट. देअरफोर वेन वी सीट फॉर द प्रेयर, वेन वी ओपन अवर हार्ट्स, वी वेलकम होली स्पिरिट. सो व्हॉट इज द जॉब ऑफ होली स्पिरिट? पवित्र आत्मा आपलं नूतनीकरण करतो. ही रिन्यूज अवर लाईफ. देन वी रिलीव्ह
रिकिंडल अँड रिफ्रेश. जेव्हा पवित्र आत्म्यामध्ये आपलं नूतनीकरण होते तेव्हा आपल्यामध्ये जगण्याची उमेद वाढते, आपल्या जीवनामध्ये एक तेजस्वीपणा येतो, जणू काही आपल्या संपूर्ण शरीराला आग लागलेली आहे आणि त्याच्यातून आपलं प्रसन्न मन निर्माण होत असते, एक प्रसन्न जीवन उदयास येत असते. सो होली स्पिरिट वर्क इन ऑर्डर टू ब्रिंग अवर लाईफ इन न्यूनेस ऑर रिन्यू अवर लाईफ सो वी बिकम अलाईव्ह, वी बिकम ॲक्टिव्ह अँड वी बिकम अलर्ट. म्हणूनच पवित्र आत्मा हा जिवंत आहे, पवित्र आत्मा हा जागृत आहे, पवित्र आत्मा सक्रिय आहे आणि पवित्र आत्मा हा आपला सत्सद विवेकबुद्धी आहे. सो इट इज अ कॉन्शियन्स अँड इट इज व्हेरी डायनॅमिक, इज नॉट अ डेड कॉन्शियन्स, इज अ कॉन्शियन्स अलाईव्ह. आपण सगळेजण पवित्र आत्म्यामध्ये जागृत असलो पाहिजे, तेव्हाच आपल्याला समजेल की पवित्र आत्मा आपल्यामध्ये कशा प्रकारे कार्य करत आहे. जेव्हा पवित्र आत्मा आपल्यामध्ये कार्य करतो सो व्हॉट टाईप ऑफ फ्रूट्स डू वी गेट? सो वी हॅव लव, जॉय, पीस, फेथफुलनेस, जेंटलनेस, काइंडनेस, पेशन्स अँड सेल्फ कंट्रोल. म्हणजे हीच पवित्र आत्म्याचं फळ आहे. रिमेंबर कॉम्बो पॅक, पवित्र आत्म्याचं स्वीकार करणार तेव्हा आपल्याला ही वेगवेगळी दानं मिळणार, ही वेगवेगळी फळं आपण घेणार आहोत. आपण आनंदी होणार, आपल्या जीवनात शांती निर्माण होणार, आपल्या जीवनात प्रेम निर्माण होणार, आपण सौम्य बनणार, आपण नम्र बनणार, आपण एकमेकांना सहकार्य करणार, आपण आपल्या भावनावरती नियंत्रण करणार आणि त्याचप्रमाणे आपण विश्वासामध्ये वाढणार आहोत. सो दिस वॉज द फर्स्ट क्वेश्चन वी हॅव ड्वेल्ट विथ, Who is the Holy Spirit? Now we have another question, that is what was the role of Holy Spirit in the Old Testament? जेव्हा जुन्या करारामध्ये आपण पाहतो तेव्हा जुन्या करारामध्ये पवित्र आत्म्याची भूमिका काय होती आणि त्याच्यानंतर आपण टप्प्याटप्प्यामध्ये पुढे जाणार आहोत. सो देर आर 10 पॉइंट्स दॅट आय हॅव पुट ऑन द स्क्रीन. द फर्स्ट इज अबाउट द क्रिएशन अँड सस्टेनन्स. म्हणजेच द होली स्पिरिट क्रिएट्स अँड सस्टेन्स. याचं उदाहरण आपल्याला जेनेसिस उत्पत्तीच्या पहिल्या अध्यायामध्ये वचन 1 आणि 2 मध्ये पाहायला मिळते की पवित्र आत्मा या जलाशयावर तळपत होता आणि त्याच्यानंतर जगाची उत्पत्ती कशी निर्माण झाली, परमेश्वर पित्याने कशा पद्धतीने आपल्या पवित्र आत्म्याचा वापर करून, देवशब्दाचा वापर करून परमेश्वरान हे सगळं काही निर्माण केलेलं आहे. दॅट मीन्स पवित्र आत्म्याद्वारे एक क्रिएट झालेलं आहे, पवित्र आत्म्याद्वारे सस्टेन झालेलं आहे, म्हणजे एक ऑर्डर आपल्या सगळ्या गोष्टीमध्ये मिळालेली आहे. सो दिस इज अ फर्स्ट पॉइंट. सो होली स्पिरिट प्लेड अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन क्रिएशन अँड सस्टेनन्स द ऑर्डर ऑफ द क्रिएशन. द सेकंड पॉइंट, द स्पिरिट स्पीक्स गॉड्स वर्ड. डिड यू हियर दॅट व्हॉट आय सेड? The Spirit speaks God's word. If you don't speak good things or if you abuse someone, that means you don't speak God's word. That means Holy Spirit is not there working in you. जेव्हा पवित्र आत्मा आपल्यामध्ये कार्य करतो तेव्हा आपण कोणाला शिवीगाळ करत नाही, अपशब्द वापरत नाही, तर देवाचे शब्द वापरण्यासाठी पवित्र आत्मा आपल्याला मदत करतो. हे जुन्या करारामध्ये जे लीडर होऊन गेले, जे संदेष्ट होऊन गेले, जे राजे होऊन गेले, त्यांनी देखील देवाचा शब्द घोषविलेला आहे. द होली स्पिरिट प्रमोट्स होलीनेस. म्हणजेच पावित्र्यामध्ये कसं जीवन जगता येईल ह्यासाठी पवित्र आत्मा आपल्याला सहकार्य करतो. जुन्या करारामध्ये अनेक ठिकाणी उदाहरणं आहेत, त्याच्यातलं एक उदाहरण म्हणजे साम 51. तुम्ही वाचलं आहे का कधी? दाविदाचं स्तोत्र आहे 51 आणि त्याच्यामध्ये दाविद सांगतो की मी पापी आहे, मी जगण्यासाठी लायक नाही, माझ्या पापा हातातून भरपूर अशी पापं घडलेली आहेत, परमेश्वरा फगीव मी, माझ्यातला तू दिलेला पवित्र आत्मा काढून घेऊ नकोस. सो पवित्र आत्मा डिमांड्स होलीनेस. पवित्र आत्मा आपल्याला परमेश्वराच्या पावित्र्यामध्ये वाढण्यासाठी मदत करत असतो. द होली स्पिरिट रिस्ट्रेन सिन. रिस्ट्रेन सिन म्हणजे काय? पवित्र आत्म्याला पापापासून
तो आपल्याला मुक्त करतो, त्याला पापी जीवन आवडत नाही. सो ही हेट इवल, म्हणजे काही इवल आहे आपल्या जीवनामध्ये त्याचा आपण हेट केला पाहिजे, आणि जे काही चांगलं आहे ते आपण घेतलं पाहिजे. तेव्हा आपण पवित्र आत्म्याच्या सहकार्याने देवाचं कार्य करू शकतो. सो वी हॅव टू रिस्ट्रेन द इवल ऑर वी हॅव टू रिस्ट्रेन द सीन. द स्पिरिट रिजनरेट्स. पवित्र आत्म्याचा जेव्हा आपण स्वीकार करतो तेव्हा आपल्यामध्ये एक नूतनीकरण होत असते. जुन्या करारामध्ये जी जी माणसं होऊन गेली त्यांनी वेळोवेळी पश्चाताप केला, देवाकडे वळाले, आणि त्यामुळे पवित्र आत्म्याचा त्यांच्या जीवनामध्ये नूतनीकरणाचा वर्षाव झालेला आहे. म्हणजेच आपण आपल्या जीवनामध्ये जन्म घेण्यासाठी पवित्र आत्म्याचा वापर करतो. आता निकोदेमस आणि जीजस यांच्यामध्ये जेव्हा संवाद झाला त्यावेळेला येशू ख्रिस्ताने त्याला काय सांगितलं की यू हॅव टू बॉर्न अगेन. बॉर्न अगेन म्हणजे काय? आता मला परत माझ्या आईच्या उदरामध्ये जावं लागेल का जन्म घेण्यासाठी? नाही. सो यू हॅव टू बॉर्न अगेन इन द स्पिरिट अँड द ट्रूथ. सत्यामध्ये पवित्र आत्म्यामध्ये आपलं जन्म झाला पाहिजे. तो तेव्हा आपण रिजनरेट्स म्हणजे पुन्हा आपण नवीन पिढी निर्माण करत असतो, आणि त्याच्यासाठी पवित्र आत्मा आपल्याला सहकार्य करत असतो. आपला पुनर्जन्म होऊ शकत नाही, पण पुनर्वसन होण्यासाठी नूतनीकरणाची गरज असते, अँड दॅट इज कॉल्ड रिजनरेशन इन द होली स्पिरिट. द स्पिरिट इनवेल्स म्हणजेच पवित्र आत्मा आपल्यामध्ये राहतो. जेव्हा जुन्या करारामध्ये आपण पाहतो किंवा पवित्र आत्म्याने असे सिलेक्टिव्ह लीडर्स घेतलेले आहेत आणि त्याच्याद्वारे कार्य केलेलं आहे. म्हणजे जुन्या करारामध्ये होली स्पिरिट जो होता तो सिलेक्टिव्ह होता, अँड इट वॉज नॉट परमनंट, टेम्पररी. जेव्हा त्याचं काम झालं की तो त्यांच्यातून निघून जात असेल. परंतु नवीन करारामध्ये पवित्र आत्मा हा सदा सर्वदा आपल्यासाठी देण्यात आलेला आहे. म्हणजे तो आपल्यातून निघून जाणार नाही, कारण हा पवित्र आत्मा पित्यापासून आणि पुत्रापासून आपल्याला सर्व काळ लाभलेला आहे. त्याचं आपण आदर्श ठेवला पाहिजे आणि त्याला योग्य अशी आराधना आपल्या जीवनाद्वारे आपण दिलेली पाहिजे. द स्पिरिट एम्पावर्स थ्रू द गिफ्ट्स ऑफ द होली स्पिरिट. म्हणजेच पवित्र आत्म्याची जी दानं आपल्याला लाभलेली आहेत, आणि याचा उल्लेख जुन्या करारामध्ये यशया संदेशा अध्याय 11:1-2 आपल्याला सापडतो की जेथे पवित्र आत्मा त्याचं दान आपल्याला दिलेलं आहे. त्याच्यामध्ये 7 दानांची नावं आपल्यासमोर आहेत. द फर्स्ट इज विजडम, अंडरस्टँडिंग, काउन्सिल, फॉर्टिट्यूड, नॉलेज, पायटी अँड फिअर ऑफ गॉड. जेव्हा पवित्र आत्म्याची ही 7 दानं आपण वापरणार तेव्हा आपल्या जीवनामध्ये अनेक अशी फळं आपल्याला पाहायला मिळणार. परमेश्वराने ही दानं कशासाठी दिलेली आहे? जेणेकरून आपलं जीवन एम्पावर होईल, आपल्या जीवनामध्ये एक सशक्तपणा निर्माण होईल, आणि या जगामध्ये जीवन जगण्यासाठी आपल्याला सहकार्य मिळेल. म्हणजे पवित्र आत्मा हा आपणा सगळ्यांसाठी एक गायडन्स आहे, एक मार्गदर्शन आहे. सो ही टीचेस अस अँड ही लीड्स अस. पवित्र आत्मा जो आपल्याला स्पेशल स्किल्स देतो, ते स्किल्स आपल्याला देवाच्या राज्यासाठी वापरायचे आहेत. अँड द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग दॅट वी हॅव सीन इन द ओल्ड टेस्टमेंट दॅट द स्पिरिट पॉइंट्स टू द मसाया. याचं उदाहरण आपल्याला आयसायामध्ये 42:1 मिळतं की पवित्र आत्मा आपल्या सगळ्यांना येशू मसीकडे जाण्यासाठी प्रेरणा करत असतो. जे जे राजे होऊन गेले, जे जे संदेश होऊन गेले, त्यांनी मसीहाकडे जाण्याचा मार्ग दाखवला. हे शक्य झालं ते पवित्र आत्म्यामुळे. सो हॅव यू अंडरस्टूड द रोल ऑफ द होली स्पिरिट इन द ओल्ड टेस्टमेंट? जुन्या करारामध्ये पवित्र आत्मा कसा कार्य करत होता, आणि तोच पवित्र आत्मा आपल्याही जीवनामध्ये कार्य करत आहे. पण त्या अगोदर व्हॉट वॉज द रोल ऑफ द होली स्पिरिट इन द लाईफ ऑफ जीजस, हु इज द मसाया, हु इज द किंग, जो आपल्यासाठी मरण पावला? त्याच्याबद्दल आपण काही पॉइंट्स पाहणार आहोत. सो 6 मुद्दे मी तुमच्या समोर ठेवत आहे. पहिला मुद्दा, हे जास्त मला एक्सप्लेन करायची गरज नाही, कारण या गोष्टी अगोदरच्या क्लासमध्ये थोड्या थोड्या प्रमाणात एक्सप्लेन झालेल्या आहेत. फर्स्ट इज इन्कार्नेशन. प्रभू येशूचा जन्म कसा झाला? पवित्र आत्मा मरिये मातेवर उतरला तेव्हा प्रभू येशूचा जन्म झाला. ओके, मी तुमच्या समोर ते कोटेशन ठेवलेलं आहे, ते वाचा.
म्हणजे पवित्र आत्मा मरिये मातेवर आला आणि बाळ येशूचा जन्म झाला. सो इन द इन्कार्नेशन प्रभू येशूचा जेव्हा जन्म झाला तेव्हा पवित्र आत्मा त्याच्या जोडीला होता. दुसरा मुद्दा बॅप्टिझम, जेव्हा जॉर्डन नदीमध्ये प्रभू येशू ख्रिस्त अंघोळ त्याला देण्यात आली तेव्हा आकाश उघडलं, त्याच्यानंतर परमेश्वराची वाणी झाली आणि पवित्र आत्मा कबुतराच्या रूपामध्ये त्याच्यावर आला, तेव्हा आपण पवित्र आत्मा पाहिलेला आहे. विल्डरनेस, जेव्हा प्रभू येशू 40 दिवस आणि 40 रात्र अरण्यामध्ये रिट्रीट करण्यासाठी गेलेले होते तेव्हा पवित्र आत्मा त्याच्या जोडीला होता, आणि जेव्हा रिट्रीट संपली तेव्हा प्रभू येशू ख्रिस्त पूर्णपणे पवित्र आत्म्यामध्ये भरलेले होते. त्यांनी चौथा मुद्दा पब्लिक मिनिस्ट्री, त्याच्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा स्क्रोल ओपन करतो सांगतो की देवाचा आत्मा माझ्यावर आलेला आहे, म्हणजेच पब्लिक मिनिस्ट्री पालकीय कार्य करण्यासाठी पवित्र आत्मा प्रभू येशू ख्रिस्तावर सदैव राहिला. प्रायव्हेट मिनिस्ट्री, बापा जर शक्य असेल तर हा प्याला मजकडून दूर कर, पण माझ्या इच्छेप्रमाणे नव्हे तुझ्या इच्छेप्रमाणे हो, ती इच्छा होती ती पवित्र आत्म्यामध्ये परिपूर्ण झाली. म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्ताची जी प्रायव्हेट मिनिस्ट्री, म्हणजे ज्याने तो क्रॉस आपल्यासाठी सहन केला तेव्हा पवित्र आत्मा त्याला सशक्त आणि सक्षम करत होता. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे आफ्टर रेझरेक्शन, जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त मरण पावलेले होते तेव्हा सगळे प्रेषित हे भयभीत झालेले होते, कोणाला काही सुचत नाही होतं कुठे जायचं आणि कुठे धावायचं. जेव्हा पुनरुत्थान झालं तेव्हा येशूचं दर्शन सगळ्या या शिष्यांना लाभलं, प्रेषितांना लाभलं आणि प्रभूने त्यांच्यामध्ये फुंकर घातली, तो होता पवित्र आत्मा. तर पवित्र आत्म्यामध्ये त्यांना नवजीवन लाभलं आणि ते देवाचं कार्य करण्यासाठी सिद्ध राहिले. सो हॅव यू हर्ड दिस? डीड यू अंडरस्टँड? आपण आतापर्यंत ट्विन क्वेश्चन्स, तीन प्रश्न डील केलेले आहेत. द फर्स्ट, हु इज द होली स्पिरिट? व्हॉट वॉज द रोल ऑफ द होली स्पिरिट इन द ओल्ड टेस्टमेंट? And the third, what was the role of the Holy Spirit in the life of Jesus? पुढचे चार क्वेश्चन्स आहेत ते पुढच्या क्लासमध्ये आपण डील करणार आहोत. आता आपणपर्यंत भरपूर असं ऐकलेलं आहे. जस्ट क्लोज युअर आईज, रिकॉल पवित्र आत्मा, थर्ड पर्सन इन द ट्रिनिटी. पवित्र आत्मा जो वेगवेगळ्या सिम्बल्समध्ये मी पाहतो, पवित्र आत्मा इज अ लिव्हिंग पर्सन. पवित्र आत्मा डिवाईन पॉवर अँड गिफ्ट ऑफ गॉड टू मी. द वर्क्स ऑफ द होली स्पिरिट अँड द फ्रूट्स ऑफ द होली स्पिरिट. पवित्र आत्मा जुन्या करारामध्ये कसा कार्य करत होता, प्रभू येशूच्या जीवनात कसं कार्य केलं, आणि तोच पवित्र आत्मा मला लाभलेला आहे, त्याचा आदर्श घेऊया, त्याचा अनुभव घेऊया आणि त्याला आपण आराधूया. Just close your eyes. हे परमेश्वरा, तू दिलेल्या महान देणगीबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. आमच्या जोडीला राहा आणि तुझा पवित्र आत्मा तू आम्हामध्ये पाठवलेला आहेस म्हणून त्याचा आम्ही आदर करावा म्हणून आम्हाला नम्र बनव. हे पवित्र आत्मा आम्हावर ये आणि आमचं सगळ्यांचं नूतनीकरण कर. Spirit of the living God, fall afresh on us. Spirit of the living God, fall afresh on us. Melt us, mold us, fill us, use us. Spirit of the living God, fall afresh on us. प्रभूचा गौरव असो, आता आणि सदा सर्वदा, आता आणि सदा सर्वदा प्रभूचा गौरव असो.